स्वतःच्या बातम्या आणि अपडेट्ससाठी 9 न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गेल्या काही महिन्यांमध्ये कोरोनाच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेत नाशिक जिल्ह्यातील कोरोना रुग्णांच्या संख्येने मोठा टप्पा गाठला होता. देशातील सर्वाधिक कोरोना रुग्णसंख्या असलेल्या 10 शहरांमध्ये नाशिकचं नाव आलं होतं. यावेळी आरोग्य विभागाच्या अनेक सेवा सुविधा, ऑक्सिजन, व्हेंटिलेटर, बेडची कमतरता अशा अनेक गोष्टींच्या कमतरतेमुळे अनेक नागरिकांना नाहक आपला जीव गमवावा लागला होता. ही परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी आणि कोरोनाच्या संभाव्य तिसऱ्या लाटेच्या अनुषंगाने नवनिर्वाचित नाशिकच्या केंद्रीय मंत्री भारती पवार यांनी आज नाशिक जिल्ह्यातील आरोग्य विभागाची बैठक घेऊन संपूर्ण जिल्ह्याच्या परिस्थितीचा आढावा जाणून घेतलाय. तर जास्तीत जास्त नागरिकांच्या लसीकरणावर भर देऊन ऑक्सिजन बेड, व्हेंटिलेटर बेड यांची कमतरता पडता कामा नये यासाठी वैद्यकीय विभागाला सूचना केल्या आहेत. अजूनही सेकंड वेव्ह तशी संपलेली नाही आहे. अजूनही ॲक्टिव्ह केसेस जवळपास जिल्ह्यामध्ये 950 आहेत. काही ट्रीटमेंट घेत आहेत, काही होम आयसोलेशन आहेत. तर मला वाटतं पुढच्या काळात पण अजून आपल्याला जागरूकतेने काम करावं लागणार आहे. आपण कोणालाच तिसरी वेव्ह नको आहे, परंतु तरी काळजी घ्यावी लागणार आहे. मागच्या आठवड्यात केंद्र सरकारने 23,000 कोटींचं इमर्जन्सी कोविड पॅकेज रिलीज केलं. त्याच्यामध्ये महाराष्ट्राला पण ॲलोकेशन दिलं आणि त्यातला पहिला हप्ता पण वितरित झाला. आज ती देखील इथे चर्चा केली, कारण त्याच्यामध्ये मग तुमच्या इमर्जन्सी सेवा तालुक्यापर्यंतच्या, मग अगदी ॲम्ब्युलन्स मेडिसिनची सुविधा असेल, तुमच्या पूर्ण डिस्ट्रिक्टमध्ये पिडियाट्रिक युनिट असेल, विशेष व्हेंटिलेटर्स, ऑक्सिजन बेडची सुविधा असेल, यासाठी हे पॅकेज दिलं आहे. त्याबाबतीत पण चर्चा झाली. आज इथे PSA प्लांट जवळपास 27 अप्रूव्ह झाले आहेत. त्याच्यापैकी काम प्रगतीपथात आहे. 137 मेट्रिक टनची पर डे रिक्वायरमेंट. आज आपण जवळपास हे काम पूर्ण झाल्यावर 400 मेट्रिक टन पर डे होऊ शकतं भविष्यात, अशी माहिती एकंदर मिळाली. दोन्ही ग्रामीण आणि शहरी मिळून व्हेंटिलेटर्स जवळपास PM केअरमधून 199 आले आणि इतर पण व्हेंटिलेटर्स आहेत, सगळे चालू आहेत. मागच्या काळामध्ये जे वॅक्सिनेशनचं प्रमाण होतं त्यापेक्षा आता वाढलेलं आहे. जवळपास आज 23 लाख वॅक्सिनेशन आत्ताचा आकडा आहे. आज महाराष्ट्रामध्ये पण 5 कोटी 5.5 कोटीपर्यंतचं वॅक्सिनेशन झालं आहे आणि मला वाटतं भारतामध्ये महाराष्ट्राला सगळ्यात जास्त वॅक्सिनेशन मिळालेलं आहे. आज भारतामध्ये पूर्ण 58 करोडला आपण वॅक्सिनेशन क्रॉस करतो. दरम्यान या बैठकीला जिल्हाधिकारी सूरज मांढरे, मनपा आयुक्त कैलास जाधव, जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अधिकारी लीना बनसोड, जिल्हा शल्यचिकित्सक अशोक थोरात, मनपा वैद्यकीय अधिकारी बापूसाहेब नागरगुजे यांच्यासह आमदार राहुल ढिकले, भाजप शहराध्यक्ष गिरीश पालवे आदींसह आरोग्य वैद्यकीय विभागातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयात ही बैठक संपन्न झाली. 9 न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे, नाशिक.